हाय फ्रेंड्स, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत करते। 15 ऑगस्ट म्हणजे भारताचा स्वातंत्र्य दिन अगदी आता जवळ आलेला आहे। हे वर्ष अमृत महोत्सवी वर्ष आहे आणि त्याचंच औचित्य साधून मी तुम्हाला ही तिरंगी इडली कशी बनवायची ते दाखवणार आहे। कुठलाही फूड कलर न वापरता अगदी नॅचरल कलर वापरून मी ही इडली बनवली आहे। एकदम हेल्दी अशी ही इडली आहे आणि रेसिपी मी तुम्हाला व्यवस्थित व्हिडिओमध्ये नीट समजावून सांगितलेली आहे। तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही माझं चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर नक्की सबस्क्राइब करा। सबस्क्रिप्शन एकदम मोफत आहे। ही इडली दिसायला पण सुरेख दिसतातच, पण खायला पण तेवढीच चविष्ट लागतात आणि पूर्णपणे नॅचरल कलर वापरून मी केलेली आहे। त्याच्यामुळे एकदम तब्येतीला उत्तम अशी ही इडली आहे। चला तर रेसिपीला सुरुवात करूया। इथं मी हा 1.5 कप तांदूळ घेतलेला आहे। हा जुना तांदूळ आहे। इथं जुना तांदूळ वापरायचा, सुवासिक सोडून इतर कुठलाही तांदूळ तुम्ही इथं जुना वापरू शकता। अर्धा कप मी इथं उडीद डाळ घातलेली आहे, 1 चमचा चणा डाळ घातलेली आहे आणि 1 चमचा मेथी घातलेली आहे। आता हे नीट मी सगळं एकत्र करून घेतलेलं आहे आणि 4-5 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये मी पाणी घातलेलं आहे आणि 8 तासासाठी मी हे असंच झाकून ठेवून भिजत ठेवलेलं आहे। 8 तास झालेले आहेत। तांदूळ आणि डाळ व्यवस्थित भिजलेली आहे। आता मी हे मिक्सरमध्ये काढून घेतलेलं आहे। अर्ध मिश्रण मी मिक्सरमध्ये काढून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये मी 2 मोठे चमचे पोहे घातलेले आहेत आणि याच्यामध्ये पाणी घालून मी ह्याचं वाटण करून घेतलेलं आहे। एकदम बारीक नाही, पण थोडंसं जाडसर रवाळ असं, इडलीसाठी असेल तर थोडंसं रवाळ असं ह्याचं वाटण करून घ्यायचं। हे बघा, याच्यामध्ये आपण पोहे घातलेले आहेत, त्याच्यामुळे इडल्या एकदम सॉफ्ट होतात आणि पीठ पण खूप छान फुलून येतं। तर मी ते पीठ एका टोपामध्ये काढून घेतलेलं आहे। थोडा मोठासा टोप घ्यायचा, कारण हे पीठ फर्मेंट झाल्यानंतर बाहेर ओतण्याची शक्यता असते। 2 चमचे मी याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि नंतर मी हे सगळं व्यवस्थित एकत्र करून घेतलेलं आहे। तुम्ही बॅटरची कन्सिस्टन्सी बघू शकता। खूप पातळ बॅटर नाही ठेवायचं, शक्यतो जाडच बॅटर ठेवायचं, त्याने पीठ यायला फार मदत होते। फार चांगलं पीठ येतं जर पीठ थोडं घट्टसर असेल तर। आता याच्यावर झाकण ठेवून मी हे एका ब्लँकेटमध्ये फोल्ड करून ठेवलेलं आहे। थोडा बाहेर थंडावा आहे, त्यामुळे पीठ येण्यास त्रास होतो, त्याच्यामुळे मी थोडं हे ब्लँकेटमध्ये फोल्ड करून ठेवलेलं आहे आणि 8-10 तासासाठी किंवा पूर्ण रात्रभरासाठी हे असंच ठेवून दिलेलं आहे। आता एक पूर्ण रात्र झालेली आहे। सकाळी तुम्ही बघू शकता पीठ मस्तपैकी फुलून आलेलं आहे। हे बघा, मस्त अगदी पीठ आलेलं आहे, मस्त फर्मेंट झालेलं आहे। आता हे मी ढवळून घेतलेलं आहे। तर पीठ आल्यानंतर हे नंतर करायच्या आधी मात्र व्यवस्थित ढवळून घ्यायचं आणि नंतरच मग इडली करायला घ्यायची। पीठ छान असं आलेलं आहे, तुम्ही बघू शकता। मी हे नीट मस्तपैकी असं मिक्स करून घेतलेलं आहे। आता यातलं काही पीठ मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि दुसऱ्या भांड्यामध्ये पण थोडं पीठ मी काढून घेतलेलं आहे। आता एका भांड्यामध्ये जे पीठ काढलंय त्याच्यामध्ये मी हा गाजराचा पल्प घातलेला आहे। मी काय केलं की एक मोठं गाजर घेतलं आणि ते स्वच्छ धुवून त्याची सालं काढून त्याचे तुकडे काढून कुकरला 2 शिट्ट्या करून घेतल्या आणि मिक्सरला फिरवून त्याची पेस्ट करून घेतली आणि ती व्यवस्थित एका गाळणीने गाळून घेतली। तर तो आपला ऑरेंज कलरचा फूड कलर तयार झाला। आता इथं मी ही पालकाची पेस्ट घेतलेली आहे। एक मुठभर पालक घेतला, म्हणजे त्याची फक्त पानं घेतली आणि ती स्वच्छ धुवून घेतली आणि गरम पाण्यामध्ये 1 मिनिटासाठी ठेवून घेतली आणि नंतर ती थंड पाण्यामध्ये घातली आणि नंतर मग त्याची प्युरी करून घेतली। ही प्युरी पण मी गाळून घेतली आणि नंतर हा कलर तयार केलेला आहे। आता मी इडली पात्राला व्यवस्थित तेल लावून घेतलेलं आहे आणि आता ह्याच्यामध्ये आपण बॅटर घालून घेऊया। तुम्हाला जसं हवं तशा आकारामध्ये तुम्ही हे बॅटर घालू शकता। बघू शकता, तुम्हाला जसं हवं तसं ह्या पद्धतीमध्ये तुम्ही हे बॅटर घालू शकता। फक्त ज्या आपण पेस्ट केल्यात पालकाच्या किंवा गाजरच्या, तर जास्त पातळ करायच्या नाहीत। तर त्या पातळ केल्यात तर मग आपलं पुढे बॅटर जाऊन पातळ होतं आणि व्यवस्थित शेप घेणार नाही। त्यामुळे त्या दोन्ही ज्या पेस्ट आहेत त्या घट्टसरच ठेवायच्या आणि तुम्हाला जसं आवडत असेल त्या शेपमध्ये ह्या बॅटर हे इडली पात्रामध्ये घालायचं।
आता याच्यामध्ये मी मेथी आणि चणा डाळ वापरली आहे. जर तुम्हाला ती आवडत नसेल तर तुम्ही नाही वापरले तरी चालेल. आणि मेथी चणा डाळ न वापरल्यामुळे इडल्या एकदम पांढऱ्या शुभ्र होतात. फक्त उडीद डाळ आणि तांदळाच्या पण इडल्या तुम्ही करू शकता. त्याने इडल्या ज्या होतात ते एकदम पांढऱ्या शुभ्र होतात. पण मेथी आणि चणा डाळमुळे चवीला खूप चांगल्या होतात आणि पौष्टिक अशा इडल्या तयार होतात. तर इथं मी पाणी गरम करून ठेवलेलं आहे. अगोदरच गरम करून ठेवायचं पाणी इडली पात्रामध्ये. आणि याच्यामध्ये हे सगळ्या जाळ्या आहेत त्या मी ठेवून घेतलेल्या आहेत. आता ह्या मीडियम गॅस फ्लेमवर 10 मिनिटासाठी आपल्याला वाफवून घ्यायच्या आहेत. थंड पाण्यामध्ये कधीही जाळी ठेवायची नाही. आधी हे पात्र गरम करून घ्यायचं. पाणी आतमधलं चांगलं गरम असलं पाहिजे आणि नंतरच ह्या जाळ्या आतमध्ये ठेवायच्या. आणि 10 मिनिटासाठी मंद गॅस फ्लेमवर मी वाफवून घेणार आहे. माझ्याकडे इडली पात्राचं दुसरं पण एक मिनी इडली पात्राचा पण साचा आहे. तर त्याच्यामध्ये पण मी काही इडल्या करून घेणार आहे. तर त्याच्यामध्ये मी हे बॅटर घातलेलं आहे. आणि ह्या छोट्या छोट्या इडल्या पण खायला खूप छान लागतात. दिसायला पण खूप सुंदर दिसतात आणि खाताना पण ह्या एका बाईटमध्ये खायला होतात. त्यामध्ये खायला पण ह्या खूप छान लागतात. तर मी त्याच्यामध्ये पण ह्या इडल्या केलेल्या आहेत. तर मिनी इडली पात्र मी पूर्णपणे सगळं व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. आणि हे पण मंद गॅस फ्लेमवर 10 मिनिटासाठी मी पूर्णपणे कुकरमध्ये शिट्टी काढून आणि गॅसकेट काढून वाफवून घेतलेलं आहे. आता बघा 10 मिनिटं झालेली आहेत आणि हे बघा मस्त अशा इडल्या वाफवून झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता खूप छान अशा इडल्या ह्या वाफवून झालेल्या आहेत. एकदम पौष्टिक आणि हेल्दी असा हा नाश्ता आहे. तर या स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी तुम्ही सकाळी हा ब्रेकफास्ट नक्की करा. तर बघा तुम्हाला मी आता एक इडली काढून दाखवते. खूप सुरेख एकदम फ्लफी आणि चवीला खूप सुंदर अशी ही इडली तयार होते. तुम्ही बघू शकता खूप छान अशा ह्या इडल्या तयार झालेल्या आहेत. एकदम सुंदर. आता ह्या ज्या छोट्या इडल्या आहेत मिनी इडल्या आहेत तर त्या पण वाफवून झालेल्या आहेत. त्या पण मी तुम्हाला काढून दाखवते. हे बघा एकदम सहज निघतात आणि खूप सुंदर अशा इडल्या दिसतात आणि लागतात पण. हे बघा एकदम छोट्या छोट्या इडल्या आहेत ह्या. इडलीचं बॅटर जर घट्ट ठेवलं तर हे बॅटर खूप छान फर्मेंट होतं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. थँक्यू.